कलेची देवता नटेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन माझं ग्रामदैवत धनी केदारवी आई सुगाई देवी या मुंबई नगरीची माता मुंबा देवी तिच्या चरणी साष्टांग नमस्कार करू. मित्रांनो, आज या ठिकाणी आदरणीय आजीजी शेरस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं पटेल साहेबांनी आजचा जो शक्तिप्रदर्शनाच्या स्पर्धा होणारा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी प्रशिक्षक मंडळी आणि माझ्या तमाम रसिक बंधू भगिनीमध्ये शाहीर वर्ग, गुरुजन वर्ग, शिष्य वर्ग यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, कोकणची लोककला आहे, संगीतकला आणि सगळ्या माझी जी पूर्ण ग्रुप आहे यांच्या साथीनं आई भीम भावानी नृत्य कलाबद्दल तवला लांजा जिल्हा रत्नागिरी मित्रांनो नांदवला नव्हे विधिवत मी सेवा माझी तुमच्या चरणाशी उजू करणार आहे. चांगली साथ असू द्या असं अपेक्षित आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना दिवाळाचा मुजरा करतो. आणि आज या ठिकाणी मित्रांनो स्तवाला सुरुवात करतोय. काय धन्य माय पित्याचे गुण मी गायले. त्या जन्म देणाऱ्या माय पित्याला परमात्म्याला जन्म दिल्यानंतर जो साक्षात जो यामध्येच आत्मा असू द्या अथवा बालकनाम असू द्या, गुरु म्हणजे तो माझा मायबाप म्हणून त्यांच्या चरणावर माझी व्यथा ठेवतोय. धन्य माय पित्याचे गुण मी गायले. याची डोळा सद्गुरु पाहिले. याची डोळा सद्गुरु पाहिले. याची डोळा सद्गुरु पाहिले. याची डोळा सद्गुरु पाहिले. माय पित्याचे गुण हे गायले. माय पित्याचे गुण हे गायले. याची डोळा सद्गुरु पाहिले. याची डोळा सद्गुरु पाहिले.
श्री गजानन महाराज धनी रवळनाथ महाराज सुगाय देवी अखंड दासोळीचा बाबुराय घराण्याचा एक बोलतो रे गणपती बाप्पा असे आहे तुझ्यामुळे गणराया या हृदयात श्वास आहे सेवा करतो हा तुझा वेडा वाकडा दास आहे अरे म्हणून गणदेवा तुझं तुला हा सेवक तुझा दास आहे म्हणून मित्रांनो काय म्हणायचं बघा आलवितो गणामी तुला दर्शन द्या ये मला गणराया दर्शन द्यावे मला दर्शन द्यावे मला गणराया दर्शन द्यावे मला गणराया दर्शन द्यावे मला गणराया दर्शन द्यावे मला हृदयात जपतो मी राधे तुला दिने राते कलियुगी जाणी अजरामर अपुरी प्रीत काय म्हणायचं लक्षात तुझं राधे फिरत हे जीवन तुझं माझे फिरत हे जीवन
माझी राधा नंदहरी यमुना तिरी करतो तुला वादा नंदहरी यमुना तिरी करतो तुला वादा यमुना तिरी करतो तुला वादा आज ना ऐका कविराज
आसना